My name is Raj Barge. I'm co-founder director of Raj Computer Education. हा आता आपल्याला बेसिकली इथे काय करायचं, समजा मी इकडे आलो तर मला इथे काय दिसतं, माझं हे एसक्यूएल मध्ये आलेलं आहे. कसं आलो, मी इकडे क्लिक केलं, बरं मला एसक्यूएल ची स्क्रीन दिसली. कशी दिसली तर इकडे बघा, मला इथे डेटाबेस दिसतं. या डेटाबेसला क्लिक केलं मी, इथं मला सगळं डेटाबेस दिसतो. आता लास्ट टाइमला आपण काय केलेलं, लास्ट टाइमला आपण हे सगळं जे काय टूल आहे हे सगळं रन केलेलं. तर मला असं पहिल्यांदा बघायला लागेल की एक्झॅक्टली मी कुठपर्यंत आलेलं. तर मी इथे टर्मिनलला क्लिक केलं, टर्मिनलचा मला प्रॉम्प्ट आला. मी सांगितलं रवी मध्ये डी जँगो मध्ये आलोय. मी इथे डीआर कमांड दिली, मला इथे ईआरपी नावाचं प्रोडक्ट दिसतं. मी सीडी ईआरपी मध्ये आलो, परत इथे डीआर केलं, लिस्ट मध्ये आलो. हा, इथे मला माझं प्रोजेक्ट दिसतं. मग मला सांगायला लागतं पायथन मध्ये. ठीक आहे, पायथन मध्ये काय सांगितलं इथं, MANAG मॅनेज डॉट PY मध्ये RUN रन सर्व्हर अशी कमांड दिली. तर मी सांगितलं पायथन मध्ये मॅनेज पायदा हे करून सर्व्हर रन झालं. इथे क्लिक केलं मी, इथे ओपन केलं, तर मला इथं काय झालं, एक छोटस ब्राउझर मध्ये इथे एक छोटस पेज ओपन झालं. हे मला दोन चॉईसेस देतं. मला पहिले चॉईस देतं, मी जे इथं स्लॅश POOLS पॉल्स टाकलं, POPOLS पॉल्स टाकलं, मला वेलकम टू राज कम्प्युटर सांगतं, जे मागच्या पेज केलेलं. आणि त्याच्यामध्ये जर मी तिथं न करता मी जर PHP ऍडमिन सांगितलं, तर मला हे ऍडमिनला कसं कनेक्ट करायचं ते सांगता. इथे युजर नेम ऍडमिन ऍडमिन दिलं तर कनेक्ट होऊन जातं. बरोबर आहे. आता इथे ऍडमिनला इथे गेल्यानंतर तो सांगतो, नाही सांगतो की इथे ऍडमिनला गेल्यानंतर इथे लॉग इन नावाचं काही इन्फॉर्मेशन अवेलेबल नाही. बरोबर आहे, कारण तो सांगतो इथं ऑट टेबल नाहीये. मग आता ह्या काही कमांड्स आहेत ना, त्याच्या एरर्स आपल्याला समजत नाहीत. मग काय करायला लागतं तुम्हाला, हे डी जँगोचं जे फ्रेमवर्क आहे, डी जँगोचं जे फ्रेमवर्क आहे, DJNGO, डी जँगोचं जे फ्रेमवर्क आहे, बरोबर आहे, हे डी जँगोचं जे फ्रेमवर्क आहे, या फ्रेमवर्कमध्ये फर्स्ट ऍप्लिकेशन जिथं आपण क्रिएट करतो तिकडे आलेलं आहे. याचं वर्जन चेक केलं, प्रोजेक्ट क्रिएट केला, ही साईट क्रिएट केली. असं करत करत आपण ना बरंचसं खाली आलो. मग इथं पॉलचं ऍप्लिकेशन टाकलं. आता या पॉलच्या ऍप्लिकेशन मध्ये ह्या गोष्टी आहेत का नाही बघायच्या, बरोबर. आणि पॉलच्या ऍप्लिकेशन मध्ये हे बघितल्यानंतर आपल्या त्यामध्ये इंडेक्स फाईल इथं क्रिएट केलेली आहे पॉलच्या ऍप्लिकेशन्स मध्ये, बरोबर. आणि तिथं आपण ते टाकून दिलेलं आहे, आणि तिथं जे वेलकम येतं ना तिकडे येतं. आता शेवटची कमांड आपण ही दिलेली. आता ही कमांड दिल्यानंतर याच्या खाली आलो, नेक्स्ट पेजला आलो, तरी सांगितलं आता ह्याच्यामध्ये डेटाबेसमध्ये सेटिंग करा जाऊन तुम्ही. तर आपल्याला ही जी सेटिंग आहे ना, ही करायला लागते. आता मॉडेल नावाची जी कन्सेप्ट अशी आहे ना, की जो मला काही डेटाबेस क्रिएट करायचा आहे, जे माझ्याकडे टेबल क्रिएट करायचे आहेत, ते मला मॉडेल नावाने लागतात. आता इथं क्वेश्चन आणि चॉईसेस नावाने असे दोन मॉडेल क्रिएट केलेले आहेत पॉज डॉट मॉडेलमध्ये. मी जर इकडे आलो ऍक्च्युअली, मला इथं पॉज दिसतं, पण इथं कुठं मॉडेल दिसतंय का, दिसतंय इथं मॉडेल नावाची गोष्ट आहे. इथं मॉडेलमध्ये काहीच नाही. आता याचा सेकंड फेज, मला इथं मॉडेल क्रिएट करायचं, मी काय करतो, हे जे मॉडेलचे कमांड्स आहेत ह्या कॉपी पेस्ट करतो माझ्या पॉज डॉट मॉडेलमध्ये. ऍक्च्युली ह्या कॉपी पेस्ट नसतात, त्याच्या टाईप करायचे असतात. आता टाईप करायला एवढा वेळ नाहीये, म्हणून मी डायरेक्टली इथं कॉपी पेस्ट केलेलं आहे. बरं, इथं काय क्वेश्चन नावाचं टेबल बनला पाहिजे, ज्याच्यामध्ये टेक्स्ट क्वेश्चन आणि पब्लिश डेट नावाचं नावाची डेट फील्ड असली पाहिजे. मी मॉडेल्स मध्ये काय सांगितलं, डेट फील्ड क्रिएट कर. इथे जी लँग्वेजच्या डीबी मधनं मी मॉडेल हे इम्पोर्ट केलेलं आहे, एक क्लास, आणि त्याच्यामध्ये कॅरेक्टर क्रिएट केले, डेट क्रिएट केलेलं आहे. इथं क्वेश्चन आन्सर मध्ये फॉरेन की असणार आहे, जी इथं रेफर करणार आहे. सांगितलं की क्वेश्चन टेबलमध्ये हे फॉरेन की घे, ऑन डिलीट कॅस्केड कन्स्ट्रेंट. म्हणजे काय, क्वेश्चन डिलीट केलं की त्याच्या संबंधीचे चॉईसेस आहे ते पण डिलीट करून टाकायचे. चॉईसचं जे टेक्स्ट आहे हे 200 कॅरेक्टर्स पर्यंत मोठं असू शकणार आहे मॅक्सिमम लेंथ. आणि तर वोटिंगसाठी मी बाय डिफॉल्ट व्हॅल्यू काय दिली, 0. म्हणजे वोट काहीच नाही दिलं तर बाय डिफॉल्ट 0 पकडायचं व्हॅल्यू, कारण की नल व्हॅल्यू नको यायला म्हणून. हे केल्यानंतर मी काय सांगितलं, आता हे मॉडेल मला ऍक्टिवेट करायचंय. मी काय करतो, हे सेटिंग मध्ये जाऊन ऍक्टिवेट करायला लागतं. म्हणजे माय साईट मध्ये सेटिंग डॉट पाय नावाची गोष्ट आहे. मी इकडे आलो, माझं ते हे तर माझं पॉल्सचं पेज आहे. मग ह्याच्यावरती हे माझं अख्खी साईट, याच्यामध्ये सेटिंग डॉट आहे. याच्यामध्ये आलो, हे बघा माझ्याकडे इथं ऍप्लिकेशन्स आहे. तर इथं ऍडमिन, ऑथर, कंटेक्स्ट, सेशन, मेसेज आणि स्टॅटिक फाईल माझ्याकडे आहे. मग हे असल्यानंतर मी काय सांगितलं, मला ही पॉल्स नावाची फाईल क्रिएट करायची. मी कशी बनली, त्यांनी सांगितलं पॉल्स नावाच्या ऍपमध्ये पॉल्स कॉन्फिगरेशन नावाची गोष्ट आहे, बरोबर आहे. आता हे ऍप इन्स्टॉल करण्यावर अवलंबून असतं. हे कसं केलं, मी इकडे आलो. जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही फक्त एक सिंपल गोष्ट टाकू शकता, बरोबर आहे. आता हे इकडे, तर याच्यामध्ये ह्या खालच्या गोष्टी सगळ्यात तशाच आहे. इथं काय सांगितलं बघा, थोडंसं नीट बघून सांगितलं मी. मी सांगितलं बट यू विल नीड टू टेल
आवर प्रोजेक्ट दॅट पॉल्स ऍप्लिकेशन इज इन्स्टॉल, हे सांगायचं आहे. मग ते इन्स्टॉल नंतर आपण ऍप्लिकेशन कसं ऍक्सेस करणार, तर हे सेटिंग डॉट त्याच्यामध्ये ते नावाचं फाईल आहे का बघू. मग इथं आल्यानंतर बघितलं इथं पॉल्स नावाचं कुठं फाईल आहे का, नाही. म्हणजे पॉल्स आहे हे अजून डी जँगोला समजतच नाही. पायथनने त्याला ते सांगितलंच नाही. मग काय करायचं, मला ही लाईट टाकायची. सांगितलं काय, पॉल्स ऍप मध्ये कॉन्फिगरेशन, बरोबर आहे. मग आता ही लाईन कुठं असते पाहिजे का, मोस्टली ही जी लाईन आहे ना, मायग्रेशन साठी यूज करणार आहे. बरोबर, हे मायग्रेशन साठी यूज करणार आहे आपण. आणि Django includes pause app and run the command. pause app मध्ये, ठीक आहे. ही लाईन कॉपी केली आणि इथं पेस्ट केली. आता याची पहिली लाईन टाकावं असं काही कंपल्सरी नाहीये, पण यांनी टाकलेली आहे. आता ही लाईन मी सेव्ह केली इथं आल्यानंतर. आता मला हे मायग्रेट करायचं. मायग्रेशन करण्यासाठी ही कमांड आहे. ही लक्षात ठेवा कमांड, याचं नाव पायथन मॅनेज डॉट पाय मेक मायग्रेशनचे डॉट पॉल्स. मला इथं कमांड द्यायला लागेल, म्हणजे हे मला थांबवायला लागेल. काही लोक थांबवतात, काही लोक इथं नवीन टर्मिनल ओपन करतात. मी थांबवतो, कंट्रोल सी केलं, याला थांबवलं. इथं मी सांगितलं मेक मायग्रेशन. आता मायग्रेशन म्हटल्यानंतर ना, हा डेटाबेसचा टेबल आहे ना, तो मायग्रेट करायचा प्रयत्न करतो. इथं बघा, तो सांगतो मला, तो सांगताना सांगतो की माझ्याकडे इकडे एक टेम्पररी फाईल क्रिएट केलेली आहे. त्याचं नाव आहे 000 इनिट. आता इथं कुठेतरी ती टेम्पररी फाईल बनली असेल, जी इथं 000 इनिट म्हणून क्रिएट झाली असेल. मी जर इथं रिफ्रेश केलं, इथं कुठं बनली आहे का, नाही दिसत आहे कुठं. जरी सांगितलं इथं पॉल्स मध्ये मायग्रेशन नावाच्या टेबलमध्ये आलेलं आहे, पॉल्स मध्ये मायग्रेशन मध्ये आलेलं आहे. आणि त्यामध्ये बघा ही इथं फाईल बनलेली आहे. तर इथं काय काय क्रिएट होणार आहे इथं आयडेंटिफाय झालेलं आहे. याच्यामध्ये सांगितलं की मला इथं आयडी क्वेश्चन मार्क पब्लिकेशन डेट नावाचं माझ्याकडे एक टेबल बनणार आहे. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर क्रिएट मॉडेलमध्ये मी चॉईसेस दिलेत की चॉईस काय असणार आहे, चॉईसची आयडी काय असणार आहे, कसा क्रिएट करणार आहे. आता माझ्याकडे हे कमांड क्रिएट झालेत, क्रिएट मॉडेल क्वेश्चन आणि क्रिएट मॉडेल चॉईस. ह्या दोन मॉडेल क्रिएट झालेत. जर मी आता इथं खाली गेलो, इथं गेल्यानंतर मला इथं इथं गेल्यानंतर कळलं ना, इथं मला हे दोन मॉडेल्स प्रमाणे ते बनलेलं आहे. आता पुढची कमांड हे झाल्यानंतर हे मायग्रेशन करायला लागतं. मग मी सांगितलं की हे जे काही केलंय ना, हे पॉल्स 1 नावाने क्रिएट झालेलं आहे. हे मायग्रेशन कर 0 हे असं मायग्रेशन केलं ना मी इथं येऊन कमांड, की मला हा टेबलमध्ये बघा इथं क्वेरीज दाखवतो करून. म्हणजे मगाशी क्वेरी मागे आपण शिकलेलो आहे, क्रिएट टेबल चॉल्स, त्यांनी सगळी कमांड त्याची दिली. तुम्हाला पाहिजे तर ही कमांड हे तुम्ही स्टोअर करू शकता, पण मी करत नाही का, कारण त्या परत परत रिक्रिएट केले ना की आपल्या मनाने येतात. आणि जसं मी हे क्रिएट केलं ना, तर मला हे दोन टेबल बघा, हे पॉल्स चॉईस आणि पॉल्स क्वेश्चन नावाचे टेबल बनले असतील. हे कसे बघणार मी मगाच्या डेटाबेसमध्ये आलो. बरोबर आहे. आता आपल्याला कन्फ्यूज आहे की कोणतं टेबल आहे, ते मलाच कन्फ्यूज आहे आता. इथं दोन दोन डेटाबेस दिसतात, तीन तीन दिसतात, ते पाऊसच पडला याचा. इथं काय करतो, इथं रिफ्रेश करता येतं का बघू. इथं रिफ्रेश केलं, इथं पण आलो, इथं पण रिफ्रेश केलं. आता या दोघांना एक्सपांड केलं. इथं आलो, इथं काय टेबल आहे का, नाही इथं टेबल आहे. इथं आलो, इथं पण टेबल आहे का, नाही. आयडेंटिफायच होत नाही कशात क्रिएट होत आहे. बरोबर आहे. इथं टेस्ट व्ह्यू, नाही मला इथं समजलंच नाही कुठं क्रिएट झालं. कारण की आता इथं कन्फ्युजन होण्याचं कारण असं की इथं दोन टेबल आहेत, हे पण टेबल आहे आणि हे पण टेबल आहे. इथं पण एक एसक्यूएल बनलंय, एक एफ ड्राईव्ह मध्ये बनलंय, एक डी ड्राईव्ह मध्ये बनलंय. बरं ठीक आहे, परत बघू याचं खाली क्रिएट झालं, हे क्रिएट झालं, मायग्रेशन क्रिएट करण्याचं प्रोसेस झालं. आता मी हे केल्यानंतर इथं खाली आलो आणि मी सांगितलं की आता मला हे सगळं झालंय क्रिएट. बरोबर, इथं मायग्रेट करा. मायग्रेट करा म्हणजे ते टेबल क्रिएट करा. इथं आल्यानंतर पायथन मध्ये इथं आलो, मी इथं मायग्रेशन नंतर मायग्रेट करतो. इथं टर्मिनल मध्ये आलो, राईट कमांड दिली, इथं राईट क्लिक, नाही चुकतंय काहीतरी, खाली आलो, मायग्रेट कमांड यायला पाहिजे, चुकतंय परत काहीतरी, खाली आलो, ही कमांड येते. काय सांगितलं, पायथन मॅनेज डॉट पाय मायग्रेट, ही कमांड इंपॉर्टंट आहे. ही तुमची ऍक्च्युअली रेंडरिंग आणि टेबल क्रिएशन करणार आहे. आणि हा फक्त एक नाही टेबल क्रिएट करतो, ह्याच्यासाठी लागणारे ऑथेंटिकेशनचे जे टेबल आहेत हे सगळे क्रिएट होतात. बघा यांनी बरेचसे टेबल क्रिएट केले, बरेचसे डेटा टाईप क्रिएट केले, क्वेश्चन क्रिएट केले. हे सगळं इथं क्रिएट झालेलं आहे. आता परत एकदा इकडून व्हेरीफाय करूया. मी परत डेटाबेसमध्ये आलो, इथं मला परत समजत नाही तर मी इथं क्लिक करतोय आणि इथं बघायचा प्रयत्न करतो की इथं कुठं क्रिएट झालं आहे. बरं, कारण इथं जर नाही दिसलं ना ते तिकडून दिसतं ते. बरं, आता याच्या पुढे पुढे आलो मी आणि परत मी सांगितलं याच्यामध्ये शेल नावाची कमांड आहे. शेल नावाची कमांड मी आता स्किप करतोय. मला इथं एपीआय लिहायचं नाही तुमच्या ठिकाणी. बरोबर आहे, हे एपीआय सगळं लिहायला लागेल, मला मॉड्यूलमध्ये टाकायला लागेल. इथं मॉड्यूलमध्ये क्वेश्चन पेपर वगैरे बनलाय. मला असं वाटतं की आता हे Django मध्ये इथे एक सुपर युजर क्रिएट करायला लागतो. आपण कुठलंही सॉफ्टवेअर बनवलं तर त्याच्यामध्ये एक ऍडमिनिस्ट्रेटर असतो. बरोबर आहे. मग मी काय केलं, इथे एक सुपर युजर क्रिएट केला, इथं राईट क्लिकला कॉपी म्हटलं
आणि इथं सुपर युजर क्रिएट केला. खाली आलो इकडे, परत इथे टर्मिनलमध्ये आउटपुटमध्ये इथं सुपर युजर क्रिएट केला, एंटर केला. तिथं म्हणतो इथं युजरचं नाव टाका. मी सांगतो युजरचं नाव ऍडमिनच आहे. तो म्हणतो ईमेल आयडी टाका. मी माझा जस्ट स्वतःचा आयडी टाकला, rajbarge@hotmail.com. आता हा काय क्रॅश झाल्यानंतर कामाला येतो. पासवर्ड टाका. तो पण मी इथे ऍडमिनच टाकला. परत टाकला ADMIN ऍडमिन. तो म्हणतो हे डुप्लिकेट आणि सोपं आहे, म्हणलं अलाव करा, येस. आता इथं माझा ऍडमिन ऍडमिन नावाचा युजर क्रिएट झाला. माझं हे क्रिएट झाल्यानंतर माझं इथे युजर नेम ऍडमिन टाकलेलं, ईमेल आयडी टाकलं, पासवर्ड कन्फर्मेशन केलं. आता मी सांगितलं आता रन कर. आता रन केलं तर माझी ही दुनिया सुरू होते, जी इतक्या वेळ बंद पडलेली आहे. इथं आज सुरू झाली आणि मी जर इथून परत रिफ्रेश केलं त्या लोकल होस्टला, त्या मगाचं आपलं होतं तिथं, लोकल होस्टला आलो, इथं बंद केलं, रन केलं. तुम्हाला सांगतो, तुम्हाला ऍडमिनला जायचं का? आता मी जर ऍडमिनला गेलो, तिकडे मला माझं दिसतंय, मी नाव ऍडमिन ऍडमिन टाकलं आणि इथे सांगितलं लॉग इन, तर मला इथे एक लॉग इन करून एक नवीन सॉफ्टवेअर सुरू होतं. आणि हे पहिलं सॉफ्टवेअर ज्याच्यामध्ये आपण इन्फॉर्मेशन बघितलेली. मी इथं क्लिक केलं, तुम्हाला कोणते कोणते ग्रुप आहेत तो सांगतो. मी बॅक केलं इथं, तो युजर कोणते कोणते ते सांगितलं. ते सांगितलं इथे ऍडमिन नावाचा युजर. मी इथे ऍड म्हणलं की मला इथे एक नवीन युजर आला, मी इथे युजर क्रिएट केला. आता मी रवी नावाचा युजर क्रिएट केला, त्याला पासवर्ड दिला R123. खाली आलो R123, नवीन नावाचा युजर क्रिएट केला, सेव्ह केलं. तो सेव्ह केल्यानंतर ती इन्फॉर्मेशन दाखवतो, म्हणतो इथे युजर नेम रिक्वायर्ड 150 और फ्यू लेटर्स, आणि हे ओनली डिजिट्स अल्फाबेट्स. हे काय झालं असं? याला काय म्हणते? हे युजर नेम रवी, हो पासवर्ड इज टू स्मॉल म्हणते. ते म्हणते पासवर्ड इज टू स्मॉल. याला काय सांगितलं? 8 कॅरेक्टर्स पाहिजे मिनिमम. मी सांगितलं RAVI1234 असा त्याचा पासवर्ड सांगितलं, सेव्ह केलं. हो हो, परत सांगायला लागेल इथे RAVI1234. खाली आलो, RAVI1234, इथं सेव्ह केलं. इथं अजून एक युजर क्रिएट झाला. तो म्हणला हा युजर क्रिएट केल्यानंतर ह्याचं कुठची माहिती टाकू शकाल? मी सांगितलं सेव्ह करायचं का, नो म्हणलं. तुम्हाला इथं काही सिक्युरिटी एन्कोडेड इन्फॉर्मेशन देतो. हे SHA हे सिक्युरिटी सर्टिफिकेशन आहे. म्हणजे इकडे आलो ना, ते हे बघा SHA हा सिक्युरिटी लेवल आहे. हा तुम्हाला आत्ता याचा काही उपयोग नाही होणार, पण जेव्हा पुढे गेल्यानंतर तुम्ही IoT केल्यानंतर IoT कराल आणि IoTच्या पुढे तुम्ही नेटवर्क बेस्ड काय ऍप्लिकेशन कराल, हे AWS वगैरे कराल, तेव्हा हे तुम्हाला सिक्युरिटी स्टँडर्ड्स आणि ह्या गोष्टी माहीत लागतात. हे सिक्युरिटीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. सिक्युरिटीचं कसं काय हॅशिंग करतं, सिक्युरिटी स्टँडर्ड्स काय, हे तर सगळं इथे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. आणि किती टॉप लेवलची सिक्युरिटी तुम्ही बघा, एन्क्रिप्शन, मेसेज एन्क्रिप्शन किती स्टँडर्ड पद्धतीने केलेलं आहे. सो नो बडी कॅन हॅक इट. हे बिटकॉइन मध्ये वगैरे वापरणारी सिक्युरिटी आहे, एन्क्रिप्शन मेथड. बरं ठीक आहे, पण आजकाल काय बिटकॉइन फ्लॉप गोष्ट आहे. तुमचं इथं प्रोजेक्ट रन झालं, तुम्हाला इथे ऍडमिनचं लॉग इन झालं, ऍडमिन मध्ये इथं ग्रुप आणि सब ग्रुप क्रिएट झालं. आता मी जर या मॉड्यूलला गेलो, मी जर इथं हे केलं, मेक युअर ऍप मॉडिफिकेशन इन ऍडमिन. ऍप मॉडिफिकेशन इथं करायचं काय करायला लागेल? तर तुम्हाला छोटीशी गोष्ट करायला लागेल. काय करायला लागेल? तुम्ही जिथं pos.admin.py आहे, तिथं जाऊन हा क्वेश्चन तुम्हाला रजिस्टर करायला लागेल. मी इकडे आलो, माझ्या या साईटमध्ये कुठेच ती गोष्ट नाहीये. इथं बघा, मी तर रवीला फक्त आता एक नाव टाकतो इथं. मला वाटतं रवी तर युजर क्रिएट झालाय. मी सांगतो रवी, लास्ट आडनाव काय तुमचं? रवी शिंदे, SHINDE शिंदे, RS@gmail.com असं काहीतरी नाव टाकलं. बरं, इथे स्टेटस वगैरे टाकू शकता. सुपर युजर आहे का? सुपर युजर आहे, फुल परमिशन रवीला. इथे काही राईट्स द्यायच्यात का? इथे काहीच राईट्स नाही देण्यासारख्या. इथल्या सगळ्या राईट्स, सुपर युजरच्या सगळ्या परमिशन्स इथं, सगळ्या परमिशन सिलेक्ट केल्या, सगळ्यात देऊन टाकल्या रवींना. इथं मूव्ह केलं. डेट काय होतं, लास्ट लॉग इन कधी केलं त्याची डेट येते, जॉईन केलं त्याची डेट येते. मी सेव्ह म्हणतो, रवींचं रेकॉर्ड क्रिएट झालंय सक्सेसफुली. इथं बघा रवींचं अख्खं रेकॉर्ड दिसतंय. पण मी जर परत इकडे बघा, इथं इथं बघा, हे मला सांगतो होम काय ऑथेंटिकेशन काय. मी सांगितलं होम लिहा, तर इथं मला नवीन काही दिसत नाही. मग मला काय करायला लागेल? जी शेवटची स्टेप सांगितलेली आहे ती म्हणजे admin.site.registration questions, हे मला टाकायला लागेल कुठं? pos.admin मध्ये. मी काय केलं, परत माझ्या कोडमध्ये आलो. इथं आल्यानंतर मी परत माझ्या फाईलमध्ये आलो. इथं काय सांगितलं? pos.admin. इथं बघा, हे पॉल्स मध्ये इथं ऍडमिन आहे. इथं क्लिक केला, हे ब्लँक आहे बघा, ते वाक्य नाही. मी इथं पेस्ट केलं हे वाक्य. तो सांगतो इथे ऍडमिन आहे. ऍडमिन मध्ये क्वेश्चन तो आयडेंटिफाय करू शकत नाहीये, पण तो क्वेश्चन नॉट डिफाईन म्हणतो. मी सांगितलं क्वेश्चन बरोबर अजून एक गोष्ट आहे वरती, ती इम्पोर्ट कर. मी सांगितलं करंट मॉडेल मधनं जे क्वेश्चन आहे ते इम्पोर्ट कर. इथं करंट मॉडेल मधनं तरी क्वेश्चन इम्पोर्ट केलं.
ती एक त्यातनं एरर गेली. जशी एरर गेली मी इकडे माघारी आलो आणि परत इथं रिफ्रेश केलं. इथं रिफ्रेश करायचा प्रयत्न केला. माझं क्वेश्चन इथं आलेलं आहे. बरं म्हणजे पॉज नावाचं सॉफ्टवेअर तर कनेक्ट झालंय. क्वेश्चन आले इथं क्लिक केलेत आणि मला क्वेश्चन मध्ये इथं नवीन क्वेश्चन टाकता येतात. मी सांगू शकतो माझं क्वेश्चन काय आहे. ठीक आहे. व्हॉट WHD व्हॉट इज IoT आणि तुम्ही जर पब्लिकेशन डेट सांगू शकता कधी पब्लिश होणार आहे. तर हा क्वेश्चन आजच पब्लिश व्हायला पाहिजे. किती वाजता? आत्ता नाव आत्ता लगेच व्हायला पाहिजे. सेव्ह केला हा क्वेश्चन पब्लिश झाला. बरं इथपर्यंत तुम्हाला करायचं रवी. ठीक आहे. पण हे डायरेक्टली तुम्ही करू नाही शकणार. तुम्हाला सगळ्या पाठीमागचे व्हिडिओ बघितले तर तुम्ही इथपर्यंत पोहोचाल. आणि याच्यानंतर मग आपण इथं लिस्ट क्रिएट करणं आणि बाकीच्या गोष्टी मॅनेज करणं हे बघणार आहे. याच्यातून लॉग आउट केलं की मी लॉग आउट म्हणून यातून बाहेर येणार आहे. आता जर तुम्ही इकडे आलात आणि इकडे जर त्या फाईलचा परत एकदा अभ्यास करायचा प्रयत्न केला तर इथं बघा एकदम सोपी गोष्ट अशी नाही की मी इथं फाईल्स मध्ये आलो. बरोबर इथं फाईल्स मध्ये आलो. इथं फाईल्स मध्ये ही बघा ही temp.sql फाईल आहे ना. हीच आपली फाईल आहे ना. नाही, ही फाईल आहे ही. इथं तुम्ही बारकाईने बघितली हिला. हिला ओपन करायचा प्रयत्न केला, बारकाईने एक्सप्लोर करायचा प्रयत्न केला. तुम्हाला समजेल की या फाईलमध्ये काय काय. आणि ती फाईल आहे ज्याच्यामध्ये तुम्ही बराचसा डेटा इथं मॅनेज करू शकाल. इथं बघा खूपशा कमांड इथं क्रिएट झालेल्या आहेत टेबल वगैरे वगैरे वगैरे. आणि इथं डेटाबेसेस मध्ये आला तर तुम्हाला तिथं आयडेंटिफाय व्हायला पाहिजे. मी इथं रिफ्रेश करतो. इथं रिफ्रेश केलं आणि बघा मगाशी काहीच दिसत नव्हतं. फक्त स्टुडंटच दिसायचं. आता तसं नाहीये. आता इथं बघा इथं ग्रुप दिसतोय. ग्रुपच्या परमिशन दिसतात, युजर दिसतात. मी ह्या युजरला क्लिक केलं इथं बघा इथं क्लिक केलं. तुम्हाला लगेच सांगतो इथं 2 युजर्स आहेत. बरोबर आहे. इथे युजर आले त्याचे. इथं मगाचा क्वेश्चन आला इथं क्वेश्चन मध्ये आलो. व्हॉट इज IoT हा क्वेश्चन आला मगाचा केलेला. म्हणजे हे सगळं बॅकएंडला इथं सेव्ह होतं. बरोबर आहे. हे बेसिक पॉवर आहे Djangoची. आणि याच्यामधनं डेटा आपण बराचसा याच्यामध्ये बरचसं इंटरफेस बनवून पुढे बऱ्याचशा सॉफ्टवेअरला इंटिग्रेट करून देतो. ठीक आहे. मी इकडे थांबतो. स्टॉप एंडिंग